सुक्कं चिकन म्हटलं की बऱ्याच जणांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मस्त असं सुक्कं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हे सुक्कं चिकन बनवताना आपण कुठलंही वाटण वगैरे वापरलेलं नाही आहे. स्पेशल मसाले भाजून फ्रेश मसाल्यांमध्ये आपण हे सुक्कं चिकन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ते मस्त असं हे सुक्कं चिकन तयार होतं. चवीला तर अगदी अप्रतिम. जेव्हा हे सुक्कं चिकन मी माझ्या घरी केलं तर ते झटपट संपलं. संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणा तुम्ही हे सुक्कं चिकन करू शकता. एखादी छोटी पार्टी असेल, संध्याकाळचं जेवण असेल, झटपट काहीतरी चपाती किंवा भाकरीसोबत खायचं असेल चमचमीत, तर त्यावेळी तुम्ही हे सुक्कं चिकन करू शकता. तर मस्त असं हे सुक्कं चिकन कसं केलं तर ते आता आपण बघूया. तर इथं मी पॅन ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम स्लो आहे आणि हे काही मसाले आहेत तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर सगळी मसाल्याची लिस्ट मी तुम्हाला इथं दिलेली आहे. आपण फ्रेश मसाला तयार करून हे सुक्कं चिकन करणार आहोत, त्यामुळे हे सगळे मसाले घ्यायचे आहेत आणि मंद गॅस फ्लेमवर त्याचा मस्त वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. एक फ्रेश मसाल्यांमध्ये हे सुक्कं चिकन करतो त्याच्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान येते. गॅसची फ्लेम बंद केली आणि मी याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी पावडर घातलेली आहे. माझ्याकडे पावडर केलेली होती म्हणून मी तशी वापरली. तुमच्याकडे समजा तशी अख्खी कसुरी मेथी असेल तर वापरायची. आणि हे थंड करण्यासाठी मी बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी जवळजवळ 1 पाव कपच्या वरती मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि 1 चमचा बारीक चिरलेलं आलं इथं घातलेलं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि ते परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 2 मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे बारीक चिरून घेणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर त्याचा वापर करा, पण कांदे हे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. आलं आणि लसूण परतवून झाल्यानंतर हे कांदे घालायचे आणि कांद्याचा रंग मस्त बदलेपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा सोनेरी रंग झाल्यानंतर 1 हिरवी मिरची आहे कमी तिखटवाली, तर ती बारीक चिरून मी इथं वापरलेली आहे. आणि 1 मोठा टोमॅटो आहे तो पण इथं बारीक चिरून वापरलेला आहे. कांदा, टोमॅटो, मिरची बारीक चिरणं फार महत्त्वाचं आहे. आणि आता टोमॅटो आणि मिरची आपण इथं व्यवस्थित परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग मस्त सोनेरी झाल्यानंतर हे बाकीचे जिन्नस याच्यामध्ये घालायचे आहेत. तर मगाचा मसाला आहे तर तो गार करून मी घेतलेला आहे. गार केल्यानंतरच तो मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. नक्की असं फ्रेश मसाल्यामध्ये हे चिकन करून बघा, इतकं सुंदर लागतं, एकदम अफलातून. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये कलरसाठी 3 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही इथं काश्मीरी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. कलर मस्त असा लाल छान येतो. आणि हे एकदम मिक्सरला मी फिरवून एकदम याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. हे बघा, एकदम आपला मस्त असा फ्रेश इथं सुक्या चिकनसाठी मसाला इथं तयार झालेला आहे. परफेक्ट मस्त असा सुगंध सुटतो या मसाल्याचा. जेव्हा तो मिक्सरचा जार उघडाल तर खूप सुंदर असा सुगंध या मसाल्याचा सुटतो. तर इथं टोमॅटो पण आपला छान अगदी परतवून झालेला आहे. टोमॅटो कच्चा ठेवायचा नाही, छान अगदी मंद गॅस फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा. आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर हा जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो सगळा मसाला मी इथं वापरलेला आहे. अगदी पाव चमच्यापेक्षा कमी थोडीशी हळदपूड घातलेली आहे. आणि हा जो मसाला आहे तर हा कांदा टोमॅटोसोबत मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. तर ही स्टेप पण फार महत्त्वाची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि कांदा टोमॅटोसोबत अगदी 1 मिनिटासाठी हा मसाला आहे तो परतवून घ्यायचा. आणि नंतर चवीप्रमाणे इथं मीठ घालायचं आहे. मी चिकन मॅरिनेशन करताना पण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथं मी थोडं कमी मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा हा मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा मंद गॅस फ्लेमवर. हे बघा, खूप अप्रतिम आणि टेस्टी असं सुक्कं चिकन तयार होतं. सुक्या चिकनची थोडी वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातल्या सगळ्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर सगळे मसाले परतवून झाल्यानंतर मी इथं अर्धा कप हे फ्रेश दही घेतलेलं आहे आणि दही फेटून घ्यायचं आहे. हे बघा, दह्यामध्ये हवं तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे व्यवस्थित दही फेटून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम स्लो करून नंतर या मसाल्यामध्ये हे दही घालायचं आहे, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो करून मस्त असं फ्रेश दही इथं वापरायचं आहे. कुठलं आंबट किंवा जुनं दही वापरायचं नाही आहे. आणि दही जे आहे ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अगदी दही हे मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त परतवून घ्यायचं आहे. त्याचं तेल व्यवस्थित सुटेपर्यंत आपल्याला हे मंद गॅस फ्लेमवर दही मस्त असं ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान मस्त अशी चिकनची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर दही जे आहे ते व्यवस्थित मी इथं परतवून घेतलेलं आहे. त्याचा मस्त असं त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाला व्यवस्थित आपला परतवून झालेला आहे.
त्याला तेल पण सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. तर मी इथं अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे. तर हे गावरान चिकन मी घेतलं. त्याला फक्त 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा मीठ आणि थोडासा लिंबाचा रस घालून मी मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. तुम्ही इथं बॉयलर चिकनसुद्धा वापरू शकता. मी इथं गावरान वापरलेला आहे. त्याची टेस्ट खूप छान येते. आता महत्त्वाची स्टेप म्हणजे हा जो मसाला आपण तयार करून ठेवला तर त्याच्यामध्ये हे चिकन आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि मस्त सगळा जो मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित कोट होईपर्यंत छान अगदी 1 मिनटासाठी मस्त हे परतवून घ्यायचं आहे. हे बघा, परफेक्ट छान अगदी परतवून झालेलं आहे. असं केल्यामुळे चिकनची टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर आपल्याला हे चिकन शिजवत ठेवायचे 20 ते 25 मिनटं. मध्ये मध्ये आपल्याला हे उघडून परतवायचं आहे. तर एक 25 मिनटं मी हे चिकन जे आहे ते शिजवत ठेवलेलं आहे. गावरान असल्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. मध्ये मध्ये मी 2 ते 3 वेळाला परतवून घेतलेला आहे. फक्त इथं गरज लागली तर अर्धी वाटी आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर मला थोडी इथं गरज वाटली म्हणून मी हे चिकनमध्ये शिजवताना अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. गरज लागली तरच पाणी वापरायचं आहे, नाहीतर नुसतं वाफेवरच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, कारण हे सुक्कं चिकन आहे. तर अगदी अर्धी वाटी मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा बघा, हे चिकन मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. मसाला जो आहे तो चिकनला परफेक्ट असा कोट झालेला आहे. परफेक्ट आपलं हे सुक्कं चिकन इथं तयार झालेलं आहे. अगदी शेवटी मी याच्यावरती हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली, आणि थोडा कढीपत्ता आहे तो पण याच्यावरती घालायचा. टेस्ट खूप छान येते. आवर्जून घाला कढीपत्ता आणि हिरवी कोथिंबीर. आणि पुन्हा हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हिरवी कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्या चिकनमध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. परफेक्ट. आणि मस्त अशी आपली सुक्कं चिकन इथं तयार झालेलं आहे. चव एकदम अप्रतिम लागते. चपाती भाकरीसोबत तुम्ही हे सुक्कं चिकन वाढू शकता. एकदम परफेक्ट आणि खूप चवदार आणि फ्रेश मसाल्यामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे याची चव जी आहे ती भन्नाट येते. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर हे बघा किती छान आणि मस्त परफेक्ट एकदम मसाला जो आहे ते परफेक्ट त्या चिकनवरती कोट झालेला आहे. आणि छान असं हे आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.